एका महिलेच्या चारित्र्यासाठी दुसऱ्या महिलेची गावात धिंड काढण्यात आली आहे. हा संतापजनक प्रकार घडला आहे तुळजापूरच्या आलूरमध्ये. त्याला जबाबदार आहे तोही मातृभूमीचं रक्षण करणारा एक जवान. आपल्या पत्नीच्या चारित्र्याबाबत गावात चर्चा करून कुटुंबाची बदनामी केली असा आरोप करत एका जवानानं महिलेला मारहाण करत तिची गावात धिंड काढली आहे. या प्रकरणी मुरुंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संबंधित जवानाला अटक करण्यात आली आहे. लेकरला घेऊन फिरलेले तो दुसरा गडीला जो केले बायको आमच्या लेकराला निघून येऊ बाबा असे लग्न आहे आमच्या लेकराला इन्क्वायर करायला येऊलेले लेकर देऊलेले पोरगी म्हणून एवढाच बोले तिऊन का बोले तुझ्या बायको ना पळून गेले म्हणून बोले तिने येगेचे अम्मा म्हणते. गावातले कोण सोडवले नाही सोडले सगळ्याच ना पाय पडले मी घरात आले दरवाजा बक म्हण करून दरवाजा खोलले मधी आले कोण बी आले नाही. गावावरतीने येऊन आमच्या आईला हाणामार केला माझ्या बहिणीच्या मुलीला हाणामार केला 16-17 वर्षाच्या पोरीला आणि गळ्यात चप्पल घालून गावात दिंडी काढलाय. लोकांनी सोडवला लोक आले होते तलवार दाखवले तलवार दाखवल्यामुळे कोण जवळ नाही आले. हत्यार होते का हत्यार होते त्याच्याकडे पहिला पण मारलाय पहिल्या पण मारून गावच्या पोलीस पाटीलकडे तंटामुक्ती अध्यक्ष शिरीष पाटील त्यांच्याकडे गेलो होतो. मग त्यांनी सगळं बोलून गेलून हे केले मग तंटामुक्ती अध्यक्षला नंतर ना रात्री 2 वाजता फोन करून त्याला तुला उचलतो तुला मारतो माझ्याकडे रिव्हॉल्व्हर आहे.